जोरदार पावसामुळे मिरज पूर्व भागाचा संपर्कच तुटलेला आहे। टाकळी बोलवाडकडे जाणाऱ्या नागरी वस्तीत ओढ्याचं पाणी घुसल्याने नागरिकांचं स्थलांतर करण्यात येतंय। मोठी बातमी या संदर्भातली, पावसामुळे मिरज पूर्व भागाचा संपर्क तुटलाय, टाकळी बोलवाड नागरी वस्तीत पाणी शिरलंय, परतीच्या पावसाचा कहर आपण पाहतोय। आणि आता ही बातमी येते ती म्हणजे मिरज मधून, मिरजला जोरदार पावसाचा फटका बसलेला आहे, मिरज पूर्व भागाचा, त्यामुळे संपर्क तुटलेला आहे। आपण ही दृश्य पाहू शकतो, किती भयावह अशी ही दृश्य आहेत। पावसाचं पाणी शिरलेलं आहे या नागरी वस्तीत आणि त्यामुळेच या भागाचा आता संपर्क तुटलेला आहे। जोरदार पावसामुळे मिरज पूर्व भागाचा संपर्क तुटलेला आहे। अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी रवींद्र कांबळे, सध्या आपल्या संपर्कात आहेत। रवींद्र, काय सध्याची परिस्थिती आहे? सांगली जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर कायम आहे, मुसळधार पाऊस संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये बरसतोय। जिल्ह्यातील जवळपास 25 पुलावर पाणी आलेलं आहे, तर जवळपास 18 रस्ते हे वाहतुकीसाठी बंद आहेत। त्याच पद्धतीनं संपूर्ण ज्या काही नद्या असतील, अगदी दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो त्या पूर्व भागातील नद्या सुद्धा दुथडी भरून वाहत आहेत। आता सध्या मिरज शहरापासून पूर्व भागाकडे जाणारे सर्व रस्त्यावर जवळपास पाणी आलेलं आहे, ओढ्याचं पाणी रस्त्यावर आलेलं आहे। त्याच पद्धतीनं ते पाणी नागरी वस्तीमध्ये सुद्धा घुसू लागलेलं आहे, त्यामुळे टाकळी रोड असेल आणि बोलवाड रोड असेल इथल्या लोकांचं आता स्थलांतर केलं जात आहे। अग्निशमक चे कर्मचारी अधिकारी सुद्धा त्या ठिकाणी आलेले आहेत। एकंदरीतच पावसाचा जोर कायम आहे, त्यामुळं छोट्या मोठ्या ओढ्यांना सुद्धा आता पूर आलेले आहेत आणि नदींना सुद्धा पूर्व भागातील पूर आलेला आहे। नक्कीच धन्यवाद रवींद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी।